तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंदरकर आमच्या बघून यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे असा कामाचा व्हिडिओ. तर बऱ्याच दिवसानंतर आपल्याला भेटला पेंटिंगचा काम. म्हणजे अगदी चतुर्थी होईपर्यंत काम नव्हतं. तर मग नितीशने हे काम आणलं. नितीश आपलं मोरे. तर मग जास्त नाही, छोटासा घरा कालपासून सुरुवात केला. तर काल अर्धा झाला, 2 रूम झाले, आता राहिला जरासा. त्याच्यानंतर ऑइल पेंट हा म्हणजे कदाचित उद्या संपात. तर मग काल गडबड होती, पहिलं दिवस कामाचं गडबड असल्यामुळे काय व्हिडिओ काय करू भेटत नाही. तर मग आता दुसरा दिवस असा बघूया. काल आम्ही जास्त बऱ्यापैकी संपवलं. तर आता मी आणि संदेश जात आहोत, बघूया. संदेश असा सोबत काल व्हिडिओ बनवून भेटत नाही. तर आज बघूया होता काय. चला बघूया. संदेश खाली लोक आहे. तर आपण जागेवरती पोचलो. बघा संदेश असा शुभप्रभात. कालपासून सुरुवात केला कामाक. काम बघू शकताच तुम्ही. व्यवस्थित कलर बिलर झालो मारून. डबल इकडे डबल केलेलो असा. आणि इकडे पण डबल केलेलो हा किचन. ओके मध्ये. फक्त आता इकडे प्रायमर ज्याने मारले तो प्रायमर वेगळं होतो मारू कोणतरी. तो प्रायमर मारून कधी गेलो काय माहीत नाही. तर म्हणून असं दिसतं. तर आता आपल्या ह्याच्यावर सिंगल ओढूचा, त्याच्यानंतर मग बघूया दुपारी डबल ओढूचा. आणि हे वरचे चॅनल ते ऑइल पेंट मारूचे आहेत. हे बघा वरती आहेत ते. तर मग वाटतं ऑइल पेंटचं काम उद्यापर्यंत आहे असं वाटतं मग कदाचित. इकडे फक्त तिकडची फक्त कटिंग राहुल्या तिथपर्यंत. बाकी ओके झाला इकडची कटिंग. तर मग चला कामात सुरुवात करूया. शिडी एवढी आहे ती बघा. आता बाहेर लागतील इथे का कटिंग मारूचे. पोराचे पराक्रम तुम्ही बघू शकतास. खै चढान कलर मारता तो. शिडी केवढी आधी लांब ती बघा. ह्या कायता बघा. हैसून सुरुवात होते ती डायरेक्ट टोकाकच जाऊन थांबता. पलटूक नाही की अल्टूक नाही. त्याच्याच बघा कटिंग मारता. कटिंग मारणं तो एक तुम्ही मागच्या कामात पण बघला असताना. एक्सपर्ट माणूस, खास कटिंगसाठी बोलवलं जाणारं माणूस. रेट तगडे येतात. 800-900 रुपये घेतात. कमी घेत नाही. काय कलर संपलो हा. तर कलर संपलो हा. आणि कलर संपलो हा. दुसरं म्हणजे तिकडे आतमध्ये संडास बाथरूमच्या तिकडे हीच शेड मारूचे हा की काय करूचा हा. कलर तर वाईट ठेवल्या ना. पण ते का स्टेनर खायचं लागतला काय तर आणून ठेवल्या ना. फास्ट येलो स्टेनर संपला. तर बघूया काय होता. सिद्धू काय
आता खाली समजतं काय भजी नाही हे ते मागणी काय वडापाव मेरा तो बँकेत जाऊनच बोलला काय वडापाव देऊन नाही नाटक नाही झाले दिसतात आलतो तुम्ही काम तो म्हणतो भाजीवाल्याच्या समोर नाही आता म्हणता काचू भाजीवाल्याच्या समोर बघितलं काल आणणार बोलतो काल वडापाव आम्ही दोघं काल 50 चमचे आणलं खर्च भाजीवाला काय काय पगार सांगतो जरा मागचं वाटतं सेट करी हेलो लेके आओ क्या क्या कर रहा है हेलो अभी बता तू कब आएगा कल भाई बना तू गाड़ी करके आएगा ना तो गाड़ी लाए बुला देता है जब भी आने आने लो या मारा तो ये अरे ये लोग बहुत मजा आता है ये मारा तू कल भी नहीं जाता भाव वाटे कितना भाव आहे वेळेचा आज या घर एवढा घर असला इथे त्याच्यात किती लागेल गरम झालेलं आहे अवस्था बघा काय आहे वाजले असं दुपारचे 12 काय हो हे प्रायमर आपण मारलेला आहे तो कोणतरी भैया इल्लो त्याने मारल्यान असा ठेवल्यान घाण करून सगळी आपला काम कसा सिस्टमॅटिक कसा रे सिस्टमॅटिक टकाटक टकाटक झापूक झुपूक चला जाऊया जेऊक तर वाजले पण असंच 1 वाजतो भूक लागली आहे पोटात चला जाऊया दुपारी गेल्यानंतर भेटाय
संध्या बाहेर खाली काय झाडू चालेल थंड होता का आला पावसानं आपलं काम सुरू केल्यान वाजले असं संध्याकाळचे 5 आणि पाऊस बघा तर चला वाजले 6:30 इकडचे एक चॅनल मारला वाजता ब्लॅक आणि मारूचे आहेत उद्या जाऊया आता टाईम पण झालो चलो कल मिलते हैं डायरी उद्या सकाळी भेटूया भैया होता काय चलो सुप्रभात मित्रांनो तुमका सगळ्यांना सकाळी सकाळी शुभ सकाळ मॉर्निंग तर प्रभात चला झटपट झटपट काम करू जा चॅनल आपला सॉरी अँगल ते मारूचे असत किती 1 2 3 4 5 6 7 8 9 हा तू काल तो पकडलंस ना तो आपण मारला 2 झाले होत तो तिकडचं 1 झालो आता हे 9 रवलेत सकाळी सकाळीच आज नाश्ता करू नाही घराकडे तिकं वाटला मी आरामात म्हणजे कामागिमाग जाऊचे नाही आज तर मग उशिरा भेटणार आता 10 साडे वाजता नाश्ता भेटणार तर तिका माहीत नाही मी आज कामा घेतले परत तू म्हणून भेटला नाही लवकर येईल कामा तर मग आता काय 10 रुपये काय वडापाव जिले आपली जिंदगी आता काय वडापाव आणला आणि संदेशान काहीतरी तिने घराकडनं नाश्ता आणला माहीत नाही का तर मग चला नाश्ता करतोय आणि मग कामात सुरुवात करतो बघूया आज संपोचा असा तर आज भाऊबीज पण असा त्यामुळे संदेश जाऊचो असा बाहेर तिकडे दानवेली वगैरे भाऊबीजसाठी आज रविवार पण असा तर खेळात पण जाऊचं असा बघूया पोरगी फोन करतील म्हणून काम डायरेक्ट दुपारी परत यायचं नाही काय तर एकदमच संपून जाऊचं असं तर मग चला नाश्ता करता बघूया काय आणलं तिने नाश्ता आणि वडापाव खाऊया काय आहे नाश्त्याला असं दे आमच्याकडे भाकरी आहे आणि सध्या मेथीची भाजी आहे बघू शकता तुम्ही प्लस वडापाव आहे बाबा वडापाव आणले काम माझं
दोन मारलं हो पूर्ण मारलं हो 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 होय वरती काही पडत आहे काही फरक पडत नाही चलो तर मित्रांनो इकडची अँगल झालेली आहेत मारून 1 2 3 4 5 6 तर वाजले आहेत 11:15. संदेशने पण इकडचे मारल्या बघा ओके फक्त काय हॅवी लावलं असतं कटिंग ब्रश नाही म्हणून मग आता इथे 1 2 3 4 बघू आता किती वेळ लागतो 2 वाजतील वाटतंय दोघं जणी केलं तर काय नाही चला भेटूया आता आपण तुमका नंतर काय ह्या बघा पाडून हे बघा हो तो आणि ह्या बघा इकडे काय तुम्हाला दिसतं काय बघा ऑइल पेंटचं चला मग जाऊया आता काम संपलेला गाडीची चावी घ्या शर्ट मेरा आणि हुक चला